ओके, आवाज येतोय? हो. Okay. We'll start with the yesterday's point. That is, we were talking about constructors. पण काय करत होतो तर constructors बद्दल बोलत होतो. Constructor is a function which is going to be available in the class, and that is the default function. Okay, even if you don't call that function, that is going to be executed. Okay, हे लक्षात आहे सगळ्यांच्या? हो. प्लस अजून एक काय कन्स्ट्रक्टर्सच्या बाबतीत, तुम्ही जरी एखादं फंक्शन लिहिलं नाही त्या आतमध्ये, तरी तिथं एक बाय डिफॉल्ट एक कन्स्ट्रक्टर किंवा फंक्शन असणार आहे, दॅट इज इनिट फंक्शन, and it is going to be called as your init because it is an initialization function. हे फंक्शन कशासाठी यूज होते तर इनिशियलायझेशन करण्यासाठी असते. काल मी ब्राउझरचं एक, ज्यावेळी एखादा ब्राउझर ओपन करतोय मी, तर बाय डिफॉल्ट तो बॅकग्राऊंडला काय चेक करणार आहे तर इंटरनेट आहे का नाही. हे कुठं होत आहे तर हे कन्स्ट्रक्टर रन व्हायला लागले बॅकग्राऊंडला. ओके, इवन इफ यू आर नॉट कॉलिंग दॅट थिंग, I know that function is going to be executed. Okay, if definition defining init function, we are defining here. Okay, but even if I don't define, then also it is going to be there and it is going to be executing some script at the back. Was the last time we had seen that. Okay, आता situation काय झाली आहे तर init function आहेच, we are having init function, but there is also going to be a default parameter for this function. That parameter is called as your self. हे लक्षात ठेवा. ओके, फंक्शनच्या बॉडीमध्ये, फंक्शनच्या डेफिनेशन मध्ये पॅरामीटर्स मी पास करतो, आपल्याला माहित आहे. ओके, so by default, if I'm defining a function inside the constructor, or if I'm defining the constructor, I'm going to require a parameter that is called as with the name of your self. अरे self actually काय आहे तर self actually काय आहे तर जो ऑब्जेक्ट आहे त्याचाच हा रेप्लिका आहे self. Okay, self, there is no difference between self and s1. That is the object that has been created for the class. Student class आहे त्याचा काय तर ऑब्जेक्ट आहे. मी ज्यावेळी इनिशियलायझेशन मध्ये कन्स्ट्रक्टर मध्ये सेल्फ लिहितोय एखादा पॅरामीटर, दॅट मीन्स दिस पॅरामीटर इज नथिंग बट s1 इटसेल्फ. हे लक्षात ठेवा, हा s1च आहे सेल्फच्या रूपात इथं. ओके, सो whenever I'm going to write something that is self dot name, okay, equals to full name. So what is actually happening here, that is I'm passing a value that is name is Vedant here. हा वेदांत कुठं पास होतोय तर जो सेकंड पॅरामीटर आहे सेल्फला कुठला पॅरामीटर पास होणार आहे तर s1च होणार आहे, स्वतः ऑब्जेक्टच आहे. आणि हा फुल नेम जो पॅरामीटर आहे तर तुम्ही जे पास करायला फंक्शन म्हणून म्हणजे काय पास करावलंय तर वेदांत नेम पास आउट करावलंय. वेदांत नेम कुठे जाणार आहे तर इथं जाणार आहे. ओके, फुल नेमला, and that full name is going to be transferred to one more variable that is name, so which is connected to self dot name equals to full name. म्हणजे काय, ज्यावेळी फुल नेम आहे हा डेटा कुठे ट्रान्सफर होणार आहे नेम मध्ये ट्रान्सफर होणार आहे. आणि मी हा नेम कसा करतोय तर ऑब्जेक्ट नेम डॉट नेम हिअर. ओके, हाऊ आय एम ऍक्सेसिंग दॅट थिंग दॅट इज s1 डॉट नेम, म्हणजे ऑब्जेक्ट नेम नी हा व्हेरिएबल ट्रान्सफर करतोय. आता इथं सेल्फच आहे का, सेल्फ डॉट नेमच आहे, s1 डॉट नेमच आहे, हे दोन्ही पण सेमच आहे, हे दोन्ही पण सेमच आहे, हे लक्षात ठेवा. ओके, it is the method by which I am here accessing this thing. फक्त self declare करतो इथे s1 declare करतो, but self is nothing but a replica of this s1 itself. या ऑब्जेक्ट चीच ही रेप्लिका आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यावेळी प्रिंट करणार आहे, ओके, आय एम गोइंग टू गेट दिस प्रिंट, आउटपुट काय येणार आहे तर वेदांत येणार आहे. ऍडिंग अ न्यू स्टुडंट, हे तर काय बाय डिफॉल्टच रन होणार आहे, ह्याला काय प्रिंट व्हायची गरज नाही, सॉरी रन व्हायची गरज नाहीये, बाय डिफॉल्टच प्रिंट होणार आहे, बिकॉज दिस इज अन कन्स्ट्रक्टर अँड दिस फंक्शन इज गोइंग टू बी एक्झिक्युटेड बाय डिफॉल्ट. ओके, विदाउट कॉलिंग दिस फंक्शन आय एम एक्झिक्युटिंग दिस फंक्शन. आता इथं काय झालं, त्यावेळी s1 इक्वल्स टू स्टुडंट, म्हणजे s1 ज्यावेळी मी इनिशियलाइज करतोय ऑब्जेक्ट, त्यावेळी तो काय करतोय तर हे डेफ फंक्शन आहे. इनिशियलायझेशन फंक्शन काय करतोय कॉल करतोय. इनिशियलायझेशन फंक्शन काय चेक करतोय तर सेल्फ एक पॅरामीटर आहे आणि फुल नेम एक पॅरामीटर आहे.
मी ज्यावेळी इनिशियलाइज करतो स्टुडंट इथून, त्यावेळी मी वेदांत हा पॅरामीटर पास करावले फंक्शनला. ओके, कुठं फुल नेम. सेल्फ काय आहे, तर हा S1 आहे. ओके, आणि प्रिंट करताना काय करावं मी, S1 डॉट नेम, दॅट इज whatever variable is available inside this definition, I am accessing that definition S1 object name, and that's why it is printing this name Vedant. याची फक्त लूप लक्षात ठेवा कसा होतोय हा सिस्टीम मध्ये. ओके, सेल्फ दरवेळी द्यायला लागणार आहे. एखादं फंक्शन जर मला ट्रॅक आउट करायचं असेल तर initialization is going to be done with your self parameter itself. Now if I give one more thing, so S2 equals to, मी काय करतो, अजून एक ऑब्जेक्ट डिक्लेअर करतो, S2 equals to student resolution. ओके, आणि काय करतो, प्रिंट डॉट नेम. सेम प्रोसिजर आहे. आता काय होणार आहे, तर सेम काय ट्रान्सफर होणार आहे, फुल नेम इथं. ऍडिंग न्यू, परत हे एक्झिक्यूट, नवीन ऑब्जेक्ट इनिशियलाइज केला S2, त्यावेळी हे फंक्शन परत रन झालं. त्याच्यामुळे काय झालं, ऍडिंग न्यू स्टुडंट मला परत मेसेज दिला आणि ऋषी हे नाव एंटर. गॉट दिस थिंग. Yes. हे थोडस Yes. लॉजिकल लक्षात ठेवावे, विचारणार आहे इंटरव्ह्यूला की सेल्फ कशासाठी यूज करताय, सेल्फचा यूज काय. ओके, सेल्फ इज ऍक्च्युअली रेप्लिका ऑफ द ऑब्जेक्ट दॅट इज बीन करंटली सर्व्ड. आता इथं सेल्फ कुठला झाला, S2 झाला. सेकंड ऑब्जेक्ट मी ज्यावेळी एक्झिक्यूट करावलं, ओके, सेकंड ऑब्जेक्ट ज्यावेळी इनिशियलाइज करावलं मी, त्यावेळी सेल्फ काय झाला, तर S2 झाला. त्याच्यामुळे S2 डॉट नेम साठी काय केलं त्यांनी, तर जो व्हेरिएबल मी पास करालोय ऋषी, तो मला रिटर्न करून दिला. इथं काय झालं, S1 हा सेल्फ झाला आणि पास करायला मी, तेच मला परत त्यांनी रिटर्न केलं. जस्ट रिमेंबर दिस थिंग. ओके, Okay, sir. ओके. आता हे सेल्फ जे आहे ते सेल्फच नेम द्यायचं असते का दरवेळी, असं काय नाहीये. ओके, इथं नाव काय पण देऊ शकता तुम्ही, म्हणजे जो पहिला पॅरामीटर असणार आहे तो ABCD असं काय तर दिला तो पण चालून जाईल, नथिंग प्रॉब्लेम विथ दॅट. I can give any name here, A, B, C, D. But the thing is, most of the programmers try to follow the standard path of declaring the first parameter in the constructor as self. इथं काय करतोय, हा बाय स्टँडर्ड करून ठेवलाय. ओके, मी सेल्फ का देतोय, समजा मी दुसरा कोणाचा जर प्रोग्राम चेकआउट करावं ते मला माहित नाही, तर मी सेल्फ लक्षात आलं, मला लक्षात येईल की हा डिफॉल्ट पॅरामीटर आहे त्या कन्स्ट्रक्टर. ओके, मी ABCD वगैरे दिलं तर तो काय करेल, मला लक्षात येणार नाही. बट इफ आय एम डिक्लेअरिंग अ कन्स्ट्रक्टर, द फर्स्ट पॅरामीटर इज गोइंग टू बी द डिफॉल्ट पॅरामीटर. ओके, हे लक्षात ठेवा. म्हणजे काय, तर तो डिफॉल्टच पॅरामीटर असणार आहे. आणि प्लस आता सिच्युएशन कशी, फुल नेम दिले, त्या व्हेरिएबलचं नाव काय नेम दिले, फुल नेम. बट इट इज ऑलवेज अ गुड हॅबिट टू यूज द सेम नेम्स. म्हणजे आता इथं काय मी फुल नेम देत नाही, मी काय करतो इथं पण नेमच देतो. इथं काय करू, म्हणजे जो ऑब्जेक्टचा व्हेरिएबल नेम आहे, ओके, सेल्फ डॉट नेम, तोच मी परत इथं द्यायला लागलोय, हे लक्षात ठेवा. ओके, एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, तुम्ही नेम्स चेंज करू शकता, बट इट इज ऑलवेज द स्टँडर्ड फॉर्मॅट टू गिव्ह द सेम नेम ऍज द ऑब्जेक्ट व्हेरिएबल. सेल्फ डॉट नेम जो आहे हा ऑब्जेक्ट व्हेरिएबल आहे, आणि हा कुठला आहे, डेफिनेशनचा पॅरामीटर मधला व्हेरिएबल आहे हा नेम. Okay, but it is always considered a better way to give the same names there. So if I declare one more variable, suppose marks, आणि मी इथं काय करतो, हा marks लिहून घेतो, self dot marks equals to marks, आणि काय करतो इथं print I need to print the marks there. So first of all I need to pass the marks. मी काय करतो, कॉमा, सपोज 97 मार्क्स आहे,
मी काय इथं कॉमा देतो प्रिंट मध्ये S1 डॉट मार्क्स. सेम वे ऋषीला इथं काय करतो कॉमा देतो 90 and again comma S2 डॉट सेम मगासारखं फक्त एक एक्स्ट्रा वेरिएबल मी वाढवलं. इथं तुम्ही इनिशियलायझेशन मध्ये किती पण वाढवा, इट इज नॉट गोइंग टू मेक मच अ प्रॉब्लेम. सो इफ आय रन दिस थिंग झालं. If I execute this thing, Vedant 97, adding a new student, Ruchi 90. ओके, म्हणजे काय तर हे सेल्फ फर्स्ट पॅरामीटर आहे आणि जेवढे व्हेरिएबल्स मी डिक्लेअर करतोय, ओके, S1 is going to be initialized as self here, that is the object. S2, if I am initializing a second object, that is your S2, that is going to be again assigned to the self thing, and it is going to be used to what we can say to access that variables in constructor. Initial constructor जो आहे त्यातले variables access करण्यासाठी मी वापरणार आहे. Okay, even if you are not getting what I am trying to transfer to you, just remember the process happening here. Okay, प्रोसेस थोडीशी लक्षात ठेवा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ऍक्च्युअल मध्ये काय सिच्युएशन आहे, कन्स्ट्रक्टर काय आहे आणि आपण व्हॅल्यूज कशा पास करावलेले कन्स्ट्रक्टरला आणि आपण ते प्रिंट कशा करावलेले. आता एक लक्षात आला असेल तुम्हाला, समजा एखादा व्हेरिएबल आहे, समजा हा नेम धरला, हा नेम कुठे डिक्लेअर केला मी तर क्लासच्या आतमध्ये एक डेफिनेशन आहे, त्याच्या आतमध्ये हे आहे. म्हणजे मला जर क्लासच्या आतली एखादी गोष्ट काय ऍक्सेस करायची असतील तर ती कशी करणार, ऑब्जेक्ट नेम डॉट दॅट व्हेरिएबल नेम. ओके, ऑब्जेक्ट नेम डॉट दॅट व्हेरिएबल नेम, ऑब्जेक्ट नेम डॉट व्हेरिएबल, ऑब्जेक्ट नेम डॉट variable. Okay, so in this way I can actually access the details inside that class using an object. Okay, लक्षात आलं? Okay, one more thing. आता we have defined a function which is saying def init self and self comma name comma mark हा मी इनिशियलाइज केलाय. Now what is this called as? हे जे मी diff init constructor डिफाइन करावले हा काय करावं म्हणावले मी, ह्याला काय म्हणतात, this is actually called as your parameterized constructor. ओके, कन्स्ट्रक्टर म्हणजे काय, मी ह्या कन्स्ट्रक्टरला काहीतरी पॅरामीटर्स पास करावं. दॅट्स वाय दिस इज गोइंग टू बी कॉल्ड एज युअर पॅरामीटराइज्ड कन्स्ट्रक्टर. आणि इथं जर मी अजून एक डेफ केलं, ओके, सपोज दिस इज डेफ init. Okay, and I'm going to just write self. एवढंच केलं आणि काय करतो, print default default constructor. This is called as your default constructor. लक्षात आलं? सेम आहे, फक्त काय एक पॅरामीटराइज करून घेतलाय मी, त्या कन्स्ट्रक्टरला पॅरामीटर्स पास करावं आणि एक काय करायला तर डिफॉल्ट आहे, ह्याच्यात काहीच नाहीये, नुसताच कन्स्ट्रक्टर आहे. इफ आय रन दिस थिंग व्हॉट हॅपन्स, it is showing that if there is a default constructor and parameterized constructor, which constructor is going to be initialized? It is going to be the parameterized constructor. कुठला initialize होणार आहे?
कन्स्ट्रक्टर होणार आहे. का तसं वाढवलंय? कारण मी ज्यावेळी आपला रूल काय सांगतोय, ज्यावेळी मी ऑब्जेक्ट एखादा इनिशियलाइज करणार आहे त्यावेळी तो क्लास, तो कन्स्ट्रक्टर इनिशियलाइज होणार आहे, म्हणजे ते फंक्शन इनिशियलाइज होणार आहे. बट दिस S1, when I am initializing this thing, I am passing some values, that is Vedant and 97. मग तो काय बघतोय करताना ऑब्जेक्ट, तो चेक करतोय की मला कुठल्या फंक्शनला व्हॅल्यूज पास करावं लागेल. So I'm passing to this, that is name and mark. So it is executing only this parameterized constructor. Remember this thing. तर काय सिच्युएशन झाली, तर व्हेरिएबल्स पास केल्यामुळे तो फक्त सेकंड सिलेक्ट करायला येईल. इट इज नॉट गोइंग विथ द डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर. मी जर इथं जर काय दिले पास, then it will be taking the default constructor there. Okay, लक्षात राहील. हो हे थोडं theoretical part आहे, just remember this thing properly. काय काय बघितलं, तर आपण सुरुवातीला कन्स्ट्रक्टर बघितलं, सेल्फचं मिनिंग बघितलं, आणि कुठल्या टाईपचे कन्स्ट्रक्टर्स आहेत, डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर and parameterized constructor. Which is going to be same name I can give, okay, which is going to be executed constructor, that is the parameterized constructor is going to be executed if I am passing some values. मी जर values काय पास करत असेल तर parameterized होणार आहे, आणि मी जर ऑब्जेक्ट पासून काय व्हॅल्यूजच पास करत नसेल तर कुठला होणार आहे, तर डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर एक्झिक्यूट होणार आहे. गॉट दिस थिंग? yes sir. Yes. Okay. Now next very important part of the structure itself is called as class and instance or attributes. Okay, class and instance attributes, or it is also called as an object attributes. ओके, आता ऍट्रिब्यूट्स म्हणजे नक्की ऍट्रिब्यूट्स. ओके, आपण जो काही डेटा आपण बघतोय, आता आपण नेम पास केलं, वेदांत पास केलं, ओके, त्यानंतर एज पास केलं, एज साठी एक नंबर पास केला. ओके, हे काय, तर हे सगळे ऍट्रिब्यूट्स आहेत. जो डेटा वापरतोय प्रोग्रामिंग मध्ये त्याला काय म्हणतो आपण, तर ऍट्रिब्यूट्स म्हणतात. दिस आर नथिंग बट द ऍट्रिब्यूट्स ऑफ पर्टिक्युलर टाइप वी कॅन से. ओके, आता हे ऍट्रिब्यूट्स जे आहेत ते दोन प्रकारचे असतात. एक तर क्लास ऍट्रिब्यूट असू शकतो किंवा एक तर ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट्स असू शकतो. व्हॉट इज दिस क्लास ऑफ ऍट्रिब्यूट्स अँड व्हॉट डू ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट्स और इन्स्टंट ऍट्रिब्यूट्स. याचं एक सिंपल एक्झाम्पल आहे अंडरस्टँड करण्यासाठी. क्लास ऍट्रिब्यूट्स काय आहेत आणि ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट्स काय आहेत. आपल्याला माझ्याकडे एक हे आहे, क्लास आहे स्टुडंट नावाचा, आपण सारखं स्टुडंटच घेतोय, हा माझ्याकडे क्लास आहे. ओके, आता काय म्हणूया, तर ह्याच्या क्लासमध्ये 4 S1, S2, S3 आणि S4 असे 4 स्टुडंट आहेत. आता असं होणार आहे का की सगळ्यांचे नेम सेमच असणार आहेत माझे 4 स्टुडंटचे? होणार आहे का असं? नाही. नाही. समजा 1000 जरी स्टुडंट असेल तर फार थोडा चान्स आहे की ओव्हरलॅप करेल. खरं, दिस इज गोइंग टू बी एन युनिक कॅरेक्टर. हा काय असणार आहे, युनिक असणार आहे. S1, S2, S3 जो काही नेम देणार आहे, तर मी S1 ला नेम म्हणतो. ओके, हे काय असतं, तर नेम म्हणतो मी S1 च्या ऐवजी. तर ज्यावेळी मी एखादा ऑब्जेक्ट क्रिएट करत असतो, मी पहिल्या वेळी पण सांगितलेलं आहे, तर प्रोसेसर काय करत असतो, ज्यावेळी एखादा ऑब्जेक्ट इनिशियलाइज होतो तर तो त्याच्यासाठी सेपरेट मेमरी स्टोर करून ठेवतो. म्हणजे मी काय, समजा फर्स्ट S1 ला मी इथं वेदांतचं नाव पाठवलं, नेम इक्वल S1 इक्वल्स टू वेदांत, तर वेदांतच्या एक मेमरी लोकेशन स्टोर होणार आहे, बिकॉज ही इज गोइंग टू बी एन युनिक थिंग. ज्यावेळी मी S2 लिहीन
त्यावेळी तो काय करतो, अजून एक मेमरी लोकेशन स्टोअर करतो. ओके, इथं नाव असेल S3. ज्यावेळी मी इनिशियलाइज करेन, ज्यावेळी ऑब्जेक्ट इनिशियलाइज करेन, त्यावेळी माझ्याकडे मेमरी लोकेशन वेगळं असणार आहे. म्हणजे काय असणार आहे, तेवढे मेमरी लोकेशन माझ्याकडे असणार आहेत. हे सगळे वेगवेगळे असणार आहे. हा वेगळा असणार आहे, हा वेगळा, हा वेगळा, हा वेगळा. दिस थिंग इज कॉल्ड ॲज युअर इन्स्टन्स ॲट्रिब्यूट. हे कसले ॲट्रिब्यूट आहेत, तर हे म्हणू शकतो मी इन्स्टन्स ॲट्रिब्यूट. हे कसले झाले ॲट्रिब्यूट, लक्षात आलं? गॉट दिस थिंग? हो. ओके, हा झाला माझा इन्स्टन्स ॲट्रिब्यूट किंवा ऑब्जेक्ट ॲट्रिब्यूट म्हणूया याला. कारण हे कधी इनिशियलाइज होणार आहे, ज्यावेळी मी हा ऑब्जेक्ट इनिशियलाइज करेन त्यावेळी हे बॅकग्राऊंडला वर्कआउट होणार आहे. आता समजा हे सगळे नेम्स वेगवेगळे आहेत. खरं हे काय आहेत, सगळे एकाच कॉलेज आहेत. ओके, कुठलं कॉलेज आहे तर SBG आहे. तर माझ्याकडे काय मेथड आहे, तर मी काय करतो, ज्यावेळी मी नेम डिक्लेअर करतो एखाद्याचं, तर तिथं कॉलेज पण हे करून घेतो, SBG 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 करतो आणि SBG. आता इथं काय, आपण 4 आहेत म्हणून ठीक आहे. समजा माझ्या 1000 स्टुडंट असते तर मला हे मेथड बरोबर नसते, हे की नाही, कारण सगळेजण SBGचेच आहेत. तर मी प्रत्येकाला SBG कशाला स्टोअर करू? हा एक व्हॅलिड क्वेश्चन झाला, बरोबर आहे? हो. मी त्याच्या बदली काय करतो, की प्रत्येकाला न सांगता मी कॉमन एका क्लासलाच SBG म्हणतो. ओके, म्हणजे काय केलं मी, एक क्लास ऍट्रिब्यूट तयार केला. हा काय झाला SVG आहे, जो सगळ्या नेम्स साठी कॉमन आहे. त्याला मी काय म्हणणार आहे, तर क्लास ऍट्रिब्यूट आहे. लक्षात राहील? हा काय झाला, तर क्लास जो सगळ्या नेम्स साठी किंवा सगळ्या ऑब्जेक्ट्स साठी किंवा सगळ्या इन्स्टन्सेस साठी हा कॉमन असणार आहे. दॅट इज गोइंग टू बी कॉल्ड एज युअर class attribute. And the name that I'm talking here, which is going to be initialized every time an object is going to be initialized, that is going to be called as your object attribute or your instance attribute. What is this thing? Yes, sir. Okay, एकच मिनिट, मी जर लाईट ऑन करतो.
हॅलो, हा येतोय आवाज. एकच मिनिट, जर लाईट गेली आहे चार्जर लावतो. हॅलो हॅलो, हा रवी, तुम्ही सांगा. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, ठीक. हॅलो, आहेत का ऑनलाईन? हो सर. ओके. आमच्याकडे लाईटच नाही रे सकाळपासूनच. काय आमच्याकडे आत्ता येईल. होय का? आमच्याकडे काय रस्त्याची कामं सुरू आहेत, आमचं सगळं बंदच आहे आमच्याकडे. ओके, आपण काय बघत होतो तर क्लास ऍट्रिब्यूट, ऑब्जेक्ट किंवा इन्स्टन्स ऍट्रिब्यूट. लक्षात आलं क्लास ऍट्रिब्यूट काय आणि ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट काय? ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट म्हणजे कसं आहे तर जेवढे व्हेरिएबल्स असणार आहेत, जेवढे स्टुडंट्स असणार आहेत तेवढे मी नेम्स यूज करू शकतो, and that is called as your object attributes. But there is no requirement of to store a common variable every time. I can declare that as a class attribute. आता हे ऍक्सेस कसे करायचे? तर समजा मला क्लास ऍट्रिब्यूट ऍक्सेस करायचं असेल तर मी डायरेक्टली त्याला क्लास डॉट ऍट्रिब्यूट असं नाव देऊ शकतो. ओके, डॉट इम्पॉर्टंट आहे. आणि समजा इन्स्टन्स असेल तर ऑब्जेक्ट डॉट attribute. I'm going to do this thing. Object dot attribute. हे असं मी ऍक्सेस करू शकतो. ओके, पॉइंट लक्षात ठेवा की क्लास डॉट ऍट्रिब्यूट, क्लासचा ऍट्रिब्यूट ऍक्सेस करायचा असेल तर क्लास डॉट ऍट्रिब्यूट, आणि समजा जर मला ऑब्जेक्टचा ऍट्रिब्यूट ऍक्सेस करायचा असेल तर ऑब्जेक्ट डॉट ऍट्रिब्यूट. आता ऑब्जेक्ट डॉट ऍट्रिब्यूट आपण जर इथं प्रोग्राम बघितला मग असा, तर इथं जे मी डिक्लेअर करावलोय S1 डॉट नेम, दिस आर नथिंग बट ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट. S1 काय आहे? S1 काय आहे? सेल्फ. S1 काय आहे? क्लास. क्लास नाहीये, हा ऑब्जेक्ट आहे S1. ओके, स्टुडंट जो आहे तो क्लास आहे. वर मी जर बघितलं तर वर क्लासचं नाव काय दिलंय तर स्टुडंट आहे. आणि स्टुडंटच्या क्लास मधला जो डेटा ऍक्सेस करायचा असेल तो कशाने करणार आहे? मी S1 किंवा ऑब्जेक्टने करणार आहे. लक्षात राहील?
हो सर. हो. हे अजून एका मेथडने बघता येते. समजा मी इथं प्रिंट आहे ना, प्रिंट S1 दिलं समजा. ओके, प्रिंट S1 दिलं आणि प्रिंट करून बघितलं ना तर हा दाखवतोय काय प्रिंट करतोय बघा. स्टुडंट ऑब्जेक्ट ऍट या लोकेशनला हा ऑब्जेक्ट आहे. गॉट दिस थिंग? म्हणजे त्याने Yes. ऑब्जेक्टचं लोकेशन प्रिंट करून दिलं, कुठं डेटा स्टोअर करणार आहे S1 डॉट नेमचा. तर ह्या लोकेशनला तो सेव्ह. ओके, आता एक करून बघूया आपण. समज इथं प्रिंट जसं S1 केलं, इथं प्रिंट S2 करूया आपण. कळलं का? आता हा जो ऑब्जेक्ट आहे हा काय झालाय माझा, तर दुसऱ्याच लोकेशनला इनिशियलाइज झालाय आणि हा काय झालाय तर दुसऱ्या लोकेशनला इनिशियलाइज झालाय. म्हणजे दोन वेगवेगळे नेम जर मी बघितले तर दोन वेगवेगळे लोकेशन करायला. गॉट दिस थिंग? Yes. म्हणजे इथं काय होईल विषय, समज मी इथं मार्क्स बरोबर तुझं SBG आपण टाकलं, काय केलं इथं अजून एक व्हेरिएबल पास करतो. सॉरी, इथं काय करतो, कॉमा SBG. आता सिच्युएशन काय झाली, SBG तर कॉमन आहे, तर त्यांनी काय करायला पाहिजे होतं, कॉमनच घ्यायला पाहिजे होतं. बरोबर. हो. तर लोकेशन आहे ऑब्जेक्ट प्रमाणे तो नंबर ऑफ लोकेशन पण वाढवत जाणार होता. हा एरर इथं आपण तो कॉल केलेला नसल्यामुळे तो दाखवलाय. बट पॉइंट लक्षातला काय सांगायला लावलं मी, हो. हो सर. S1 हा ऑब्जेक्ट आहे, स्टुडंट हा क्लास आहे. ओके, आता मगाशी काय झालं आपलं मध्ये, क्लास ऍट्रिब्यूट ऍक्सेस करताना कसं करायला लागणार आहे, क्लास डॉट ऍट्रिब्यूट. आणि इन्स्टंट ऍट्रिब्यूट ऍक्सेस करताना मी काय केलं, तर तो ऑब्जेक्ट नेम ऍट्रिब्यूट S1 डॉट नेम हा काय झाला तुमचा, ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट इन्स्टन्स. ते मला क्लासच्या आतलं काय जरी ऍक्सेस करायचं असेल तर ही मेथड मला करा. आता राहिलं काय माझं मग, तर मग मी क्लास ऍट्रिब्यूट कसा डिक्लेअर करायचा, हाऊ आय एम गोइंग टू ऍक्च्युअली डिक्लेअर द क्लास ऍट्रिब्यूट. ओके, हाऊ आय एम गोइंग टू डिक्लेअर, तर इनिशियली काय करता येईल मला इथं, मगाशी आपण केलंय अगोदरच्या एक्झाम्पल मध्ये, तर मी डायरेक्टली इथं व्हेरिएबल डिक्लेअर करतो. सपोज कॉलेज नेम आणि काय करतो इक्वल्स टू सपोज SPGI. ओके, डायरेक्टली इथं कॉलेज नेम करतो. म्हणजे काय, तर हा डेफिनेशन फंक्शन डेफिनेशनच्या बाहेर डिक्लेअर केलाय. व्हॉट इज द प्रोसिजर टू ऍक्सेस दिस थिंग, कसा करणार आहे मला, एक तर मी डायरेक्टली ऍक्सेस करू शकतो. म्हणजे काय, मी S1 डॉट कॉलेज नेम पण करू शकतोय, काय प्रॉब्लेम नाही. हे समजा मी इथं प्रिंट करायचं म्हटलं तर S1 डॉट कॉलेज नेम हे ऍट्रिब्यूट देतो, तर तो प्रिंट करतोय का बघूया आपण. इफ इट इज प्रिंटिंग दॅट थिंग, काय द्यायला मग डिलीट नाही केलं. वेदांतला SBJ प्रिंट केलं त्यानं. ओके, but what we are doing, we are using an object to access a class attribute. मी काय केलं इथं, S1 हा ऑब्जेक्ट आहे माझा, S1 डॉट कॉलेज नेम ज्यावेळी मी द्यायला लागलोय त्यावेळी काय झालं, तर S1 हा ऑब्जेक्ट आहे आणि ऑब्जेक्ट नेमनी मी काय करावलोय, तर क्लास ऍट्रिब्यूट ऍक्सेस करावलोय. तर असं नाही करायचंय मला, काय करायचंय तर क्लास नेमनीच करायचंय. कसं ऍक्सेस करणार होतो आपण, क्लास नेम ऍट्रिब्यूट होतं, क्लास डॉट ऍट्रिब्यूट आहे. मग इथे S1 च्या ऐवजी मी काय देऊ शकतो, स्टुडंट. स्टुडंट डॉट कॉलेज नेम. काय झालं, SBJ. म्हणजे सेम इफ आय जस्ट कॉपी दिस थिंग,
आणि काय करतो, खाली कोणाचं नाव आहे तर ऋषीचं, तिथं पण तेच करतो मी, सेम थिंग. ठीक आहे, त्याला पण काय प्रिंट झालं, एसबीजे प्रिंट झालं. म्हणजे सगळ्यांना कॉमन असल्यामुळे मी काय केलं, तर तो क्लास ऍट्रिब्यूट म्हणूनच टाकला आणि तिथूनच मी ऍक्सेस करायला तो कंटिन्युअसली. ओके, आय एम ऍक्सेसिंग दॅट itself. I'm not declaring it is an object attribute. कारण ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूटचा इश्यू काय होतं, मला किती लक्षात आलं बघूया. ऑब्जेक्ट ऍट्रिब्यूट ज्यावेळी मी करतो त्यावेळी त्याचा इश्यू काय होतं, ते आपल्याला पर्टिक्युलर ऑब्जेक्टला आपल्याला तिथे हे करायला लागते. नाही तो इश्यू झाला. ऍक्च्युअल बॅक काय होतोय, तर तो मेमरी लोकेशन वेगवेगळे नाव असतात, मेमरी लोकेशन वाढतात ते. वाढणार त्याचे. ओके, नाव एसबीचे कॉलेज तर एकच आहे. मग दरवेळी मी समजा S1 S2 S3 S4 असं जर करत गेलो कंटिन्युअसली, तर काय करेल तो तो दरवेळी इनिशियलाइज करताना एसबीजे ला पण त्यातच ओढून गेलो आणि ते मेमरी जास्त खात बसेल. ओके, क्लास ऍट्रिब्यूटचा तोच फायदा होणार आहे की हा सगळ्यांसाठी कॉमन आहे बाबा, याच्यासाठी वेगळी मेमरी अलोकेट करू नको, एकदाच करायची. That is the difference between what we called as a class attribute and your instance attribute here. Got this thing? येस. आता हे क्वेश्चन्स काय म्हणतात त्याला, क्वेश्चन्स डोक्यात ठेवा, हे सारखं सारखं रीड झालं पाहिजे, कारण इंटरव्ह्यूला हेच विचारतात, एक कन्स्ट्रक्टर काय, क्लास ऍट्रिब्यूट्स काय आहेत, त्याचं यूज कसं आहे, सेल्फ कसं आहे, हेच तुम्हाला ते पहिल्या स्टार्टिंगच्या याच्यावर इफ एल्स वर कोणी क्वेश्चन विचारत नाही इंटरव्ह्यूला. ओके, क्वेश्चनिंग करणार आहे कुठल्या पण प्रोग्रामिंग लँग्वेज मध्ये, जावा मध्ये जरी गेला तरी पहिला क्वेश्चन तोच विचारणार आहे, तो क्लास म्हणजे काय, ऑब्जेक्ट म्हणजे काय बाबा, ओके, इन्स्टन्सेस काय असतात हेच विचारणार आहे तुम्हाला. सो जस्ट बी व्हेरी रिलेटिव्ह टू दिस थिंग. हे थोडस वाचायलाच पाहिजे, थोडस रिडिंग व्हायला पाहिजे. एखादा प्रोग्राम जर बघितला तर त्यात कुठलं काय आहे. ओके, so that is one thing. Now next part we'll just start with one more thing in this, that is called as your methods. Okay, हे काय तर मेथड्स आहेत. मेथड्स म्हणजे काय, तर मेथड्स आर नथिंग बट द नेम्स फॉर फंक्शन्स. आपण आतापर्यंत काय म्हणत आलोय, फंक्शन्स म्हणत आलोय. तर एखादं फंक्शन ज्यावेळी मी क्लासच्या आत डिफाईन करतोय त्याला हे काय म्हणतात, तर मेथड्स म्हणतात. दॅट इज द ओनली डिफरन्स. ओके, काय तर if I am declaring a particular function inside the class, then that is going to be called as your method. So if I have a class is going to be of two things. क्लास मध्ये दोन गोष्टी असणार आहेत, एक पहिला म्हणजे तुमचा डेटा असणार आहे and second is going to be methods. Second is going to be your methods. Methods are nothing but functions which are inside the class. Okay, okay, Swapnil. Hello, स्वप्नील, कोण आहे का, गेले सगळे? हाय सर, हाय. आहे ना? हो हो हो. एक काम करा, कोणतं लिंक टाका दुसरी एक, माझं टायमिंग संपलं. हा मी टाकतो.